रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 10वीच्या परीक्षा सुरू झाल्यात। परीक्षा केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्यासाठी धावपळ करावी लागते। काही वेळा एसटी गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते। हे रोखण्यासाठी राष्ट्रवादीच्या काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी अनोखा उपक्रम हाती घेतलाय। परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी गावागावात वाहनाची व्यवस्था करून त्यांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचवण्यासाठीची सोय उपलब्ध करून दिली आहे। शेवटच्या पेपरपर्यंत ही सेवा दिली जाणार असून स्वतः अर्चना घारेंनी परीक्षा केंद्रावर जात विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या। 10वी बोर्डाच्या परीक्षा सुरू झाल्यात। परीक्षा केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्यासाठी धावपळ करावी लागते। काही वेळा एसटी गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते। हे रोखण्यासाठी राष्ट्रवादीच्या काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी अनोखा उपक्रम हाती घेतलाय। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग तालुक्यातील परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी गावागावात वाहनाची व्यवस्था करून त्यांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे। वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना वेंगुर्ला शहरात असलेल्या परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचता यावं यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्या तथा अर्चना घारे फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी विद्यार्थ्यांसाठी वाहनाची व्यवस्था केली आहे। परीक्षा संपेपर्यंत या वाहनातून विद्यार्थी परीक्षेला जाणार आहेत। यावेळी अर्चना घारे परब यांनी मातोंड इथं उपस्थित राहत विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या। शाळेत येत असतात आणि आता वेंगुर्ला सेंटरला जायचंय तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं अर्चना फाउंडेशनकडनं आज त्यांची जाण्याची व्यवस्था केली आणि आम्ही सगळेजण योगेशजी कुबल असतील सगळं त्यांची टीम त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत। खरं तर आमच्या मुलांमध्ये खूप आनंद आणि उत्साह दिसतोय आणि त्यांना कधी एकदा जाऊन पेपर लिहितो असा हे त्याचे प्रतिषेध आहेत ते पेपरचे। आता सर्वांना मुलांना 10वीच्या मुलांना सर्वांना शुभेच्छा देते की खूप छान पेपर लिहा आणि चांगले मार्क्स मिळवा, शाळेचं नाव मोठं करा। तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि आम्ही परत तुम्हाला तुमचा नंबर आल्यावर परत भेटायला येऊ सगळेजण। आणि आता 9 दिवस रोज वेळेत जा, वेळेत या, मस्त पेपर लिहा, सगळ्यांना शुभेच्छा। यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, राष्ट्रवादीचे योगेश कुबल, गोपी बागायतदार, कर्मचारी रूपक मातोंडकर आदी उपस्थित होते। याबाबत विद्यार्थ्यांनी अर्चना घारे परब यांचे आभार मानले। दरम्यान सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यात देखील असाच उपक्रम राबवला। सावंतवाडी, दाणोली येथील विद्यार्थ्यांना आंबोली परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचवण्यासाठीची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे। यावेळी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर आदी उपस्थित होते। तिन्ही तालुक्यातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांसाठी ही व्यवस्था अर्चना घारेंनी केली असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।